नमस्कार. एव्हरीडे मालवणीमध्ये स्वागत आहे. आज मी बनवत आहे सकाळी नाश्त्यासाठी उपमा. इथे मी 1 पेला जाडा रवा चाळून घेतला आहे. वजनाने 100 ग्राम आहे. गरम कढाईमध्ये हा रवा घालून बिना तेलाचा सुका भाजून घ्यायचा आहे. मिक्सरच्या भांड्यात 3 हिरव्या मिरच्या, मुठभर कोथिंबीर आणि 4 चमचे शेंगदाणे घालून जाडसर वाटून घ्यायचे आहेत. रवा भाजल्यानंतर त्याचा कलर तर बदलतोच, पण तो फुललेला दिसतो. आता हा भाजलेला रवा आपण डिशमध्ये काढून घेऊया. आता गरम कढाईमध्ये 8 चमचे तेल घालायचं आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही तूपही वापरू शकता. तेल गरम झाल्यावर अर्धा चमचा राई आणि 1 चमचा उडदाची डाळ घालायची आहे. 4-5 कढीपत्त्याची पानं घालायची आहेत. 7-8 काजू घालायचे आहेत. उडदाची डाळ लाल झाल्यानंतर एक बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. कांदा हलका गुलाबी झाल्यानंतर एक बारीक कापलेला टोमॅटो घालायचा आहे. आता यात हिरवी मिरची, शेंगदाणे आणि कोथिंबीरची जाडसर वाटलेली पेस्ट घालायची आहे. अर्धा चमचा हळद घालायची आहे. 1 चमचा मीठ घालायचं आहे. एक चमचा साखर घातली आहे. छान मिक्स केल्यानंतर भाजलेला रवा यामध्ये घालायचा आहे. दोन 3 मिनिट छान भाजून घ्यायचं आहे. दोन पेले पाणी मी गरम करत ठेवलं होतं. हे उकळलेलं पाणी आपल्याला रव्यामध्ये घालायचं आहे. रव्याच्या दुप्पट पाणी घ्यायचं आहे. 1 पेला रवा होता तर 2 पेले मी पाणी घेतलं आहे. मिक्स करून घेतल्यावर 1 मिनिटासाठी झाकण ठेवून वाफ द्यायची आहे. आता उपमा छान मऊसूत शिजला आहे. तीन 4 चमचे खोवलेलं खोबरं घालायचं आहे. खूप टेस्टी असा उपमा तयार आहे. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा.